फार छान अनुभव आहे. मी मतदानाचा हक्क माझा बजावलेला आहे आणि मी सगळ्यांना आवाहन करेन की आज 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला वोटिंग करण्याची सुविधा आहे. तर नक्की सगळ्यांनी आज जाऊन मतदान करा. तिथे एकदम सगळं वेल ऑर्गनाइज्ड आहे बूथ्सवरती आणि खूप रांगा आहेत, खूप तास उभं राहावं लागतं आहे, असं काहीही घडत नाही आहे. त्यामुळे तो विचार करून घरी बसू नका. आज सुट्टी आहे आणि ती सुट्टी एका कारणासाठी आहे. तर सगळ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क नक्की बजावा. जे पहिले मतदान पहिल्यांदा मतदान करणं हा एक तर वेगळाच एक्सपिरियन्स असतो. इंडियन सिटिझन आहात तुम्ही हे फिलिंग सुरू होतं तिकडे आणि त्यामुळे छान एक्सपिरियन्स असतो आणि खूप महत्त्वाचं आहे. आपण लोकशाहीमध्ये राहतो, त्याच्यामुळे आपण आपलं मत देणं खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांनी नक्की मतं द्या.